भाग्यविधाते महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि लोकनेता म्हणजे काय असतं याचं आदर्श उदाहरण आदरणीय राणेसाहेब, ज्यांनी सावलीसारखी साथ दिली आणि ज्यांनी आपल्या सगळ्यांना कुटुंबासारखं वागून आईचं प्रेम दिलं, बहिणीचं प्रेम दिलं, बहिणीचं प्रेम दिलं, ते आदरणीय नीलम बहिणी, दिलदार, दमदार, बेधडक आमदार निलेशजी राणे, महाराष्ट्र राज्याचे मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री, हिंदुत्वाचा हुंकार आणि अंगार आदरणीय नितेशजी राणे, आदरणीय प्रभाकरजी सामंत, दत्ताजी सामंत, आणि व्यासपीठावरती इतकी सारी नावं आहेत की घेणं शक्य नाही, म्हणून सगळ्यांची माफी मागून, आणि समोर ज्यांनी राणे या नावावरती अफाट प्रेम केलं, ज्यांच्या हृदयाच्या प्रत्येक कप्प्यामध्ये राणेंचा समावेश आहे, असे सगळे राणेंच्या कुटुंबातले सदस्य हो. आजचा दिवस मला एका गझलनं सुरुवात करावीशी वाटते. पर्वत जरी धुक्यानं वेढला गेला तरी त्याची टेकडी होत नाही, धुकं टिकत नाही, कारण सूर्यनारायण तळपल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून आयुष्यामध्ये ज्यांनी अनेक वादळं झेलली, अनेक वेळा धुक्याने ज्यांना वेढलं, अनेक आव्हानांचा ज्यांनी सामना केला, पण तरी देखील स्वतःची ताठ मान, या कोकणचा अभिमान, या कोकणची अस्मिता आणि अंगार यांचा कधीच झुकला नाही, अशा राणे साहेबांचा आजचा हा स्वागत समारंभाचा सोहळा, याला कुणीतरी शक्ती प्रदर्शन नाव दिलं तर मला थोडंसं वाईट वाटेल. त्याचं कारण असं की शक्ती ज्याच्यात असते तो कधी प्रदर्शन करायच्या भानगडीत पडत नाही, ती आहेच. फक्त हे सगळं आहे ना, हे प्रेमदर्शन आहे. या सगळ्या लोकांचं या नेत्यावरती किती अफाट प्रेम आहे त्याचा आजचा सोहळा आहे. आणि म्हणून आजची संध्याकाळ अभूतपूर्व याच्यासाठी आहे. त्याचं कारण की एखाद्या नेत्यावरती माणसं किती प्रेम करतात ते कुणी जर बघायचं असतं तर मगाशी तुम्ही बांद्याच्या त्या टोकावरती हवे होतात. 2000 गाड्यांचा ताफा घेऊन जेव्हा सगळी माणसं प्रेमाने एका हाकेवरती धावत येतात, याला म्हणतात लोकनेता. महाराष्ट्रामध्ये असे लोकनेते आता कमी राहिले आणि त्यापैकी एक नाव आमच्या कोकणातलं आहे आणि ते महाराष्ट्राचे नेते आहेत, ते आदरणीय राणेसाहेब. त्यांच्यासाठी एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया. मला सांगा, तुम्ही आज जे समोर बसलात ना, आज सगळ्या बसलेल्यांच्या मनामध्ये, हृदयामध्ये काय माहितीये? कित्येक माणसं मला अशी माहिती आहेत की ज्यांनी राणेसाहेबांचे कधी चुकून हात सुद्धा मिळवले नाहीये, पण मनामध्ये प्रेम एवढं अफाट आहे की राणे या नावावरती प्रेम आहे. या सगळ्या कुटुंबावरती अफाट प्रेम केलेला आमचा हा कोकणी माणूस आहे. कारण त्यांना माहितीये की या कोकणचं चित्र 90 सालापूर्वी जे होतं ते सगळं बदलण्याचं धाडस आणि कदळण्याची धमक यांच्यामध्ये होती. आणि आज देखील ती धमक ज्यांच्यामध्ये आहे हे ते राणे कुटुंबीयच आहेत. आणि म्हणून या सगळ्या प्रत्येक बसलेल्या माणसाच्या मनामध्ये जे प्रेम आहे ना राणेंविषयी, ते प्रेम अत्यंत दुर्मिळ झालं आजकाल. ही सगळी माणसं आज प्रेमापोटी इथं आली आहेत. आणि म्हणून आजचं हे प्रेमदर्शनाचा सोहळा आहे. आजचा हा आमच्या कोकणी अस्मितेचा हुंकार, त्याचा एल्गार आहे. आणि म्हणून राणेंच्या भोवती कितीतरी धुकं दाटलं आणि कितीतरी आव्हान आली तरी मला राणेसाहेबांचं नेहमी एकच आवडतं. ते कायम सांगतात की मी जसं जगत आलोय आयुष्यभर तितक्याच ताठमानेनी, तितक्याच रुबाबानी, तितक्याच अभिमानानी आणि तितक्याच मस्त मस्तीत माझ्या जगणार. माझ्या पाठीमागे किती माणसं आहेत त्याच्यापेक्षा सुद्धा या सगळ्या माणसांचा मी आहे. आणि म्हणून हे नातं जोपासणारे राणेसाहेब मला अतिशय वेगळे वाटतात, विलक्षण वाटतात. त्याचं कारण त्या समोर बसलेल्या प्रत्येकाशी जोडलं जाणं, प्रत्येकाला कुटुंबाचा सदस्य समजणं, त्याच्या सुखदुःखामध्ये सामील होणं. आज काय केलं नाही त्यांनी. आणि म्हणून ती कामाची जंत्री सांगत बसायला मी उभा नाही. मी फक्त एवढंच सांगतो की कोकणचं चित्र ज्यांनी पालटलं त्या राणेसाहेबांसाठी म्हणून आज प्रत्येक माणूस जो इथे उभारलाय ना, तो प्रत्येक माणूस राणेसाहेबांच्या शक्ती प्रदर्शनासाठी नाही, त्याचं स्वतःचं प्रेम जे आहे ते व्यक्त करण्यासाठी, त्याचं दर्शन घडवण्यासाठी हा एक दर्शन, प्रेमदर्शन सोहळा असं मी मानतो. आणि म्हणून आजच्या या सगळ्या परिस्थितीमध्ये आज तुम्ही जर सगळं एकूण चित्र पाहिलं तर तुमच्या असं लक्षात येईल की राणे नावाची जी ताकद आहे ना, आज ही त्रिमूर्ती जी बसली आहे, त्या त्रिमूर्तीमध्ये मी आणखीन एक नाव घेईन की जे 4 जण आहेत समोर आमच्या असलेले, ते आमच्यासाठी अतिशय मोलाचे काय सांगतो. त्याचं कारण असं आहे की आज राणे साहेबांनी जे चित्र उभं केलंय, या देशामधलं कोणतंही पद नाही असं यांनी घेतलेलं नाही असं नाहीये. आज देशामध्ये फक्त 6 माणसं अशी असतील की ज्या माणसांना इतकी सगळी पदं मिळालेली आहेत. सगळ्या सभागृहांमधलं, म्हणजे मुंबईच्या सभागृहापासून महानगरपालिकेच्या ते देशातल्या सर्वोच्च संसदेपर्यंत ज्यांनी सगळी पदं त्यांना मिळाली, ज्यांच्या कर्तृत्वामुळे त्यांना मिळाली, त्या प्रत्येक पदाला न्याय देण्याचं काम राणेसाहेबांनी केलं. आज कोकणचा कुठलाही विषय असू देव, हा पाया सगळा जो घातला ना, या पायावरती आता अनेक इमारती उभारतील कदाचित, त्याच्यावरती कळस ठेवणारे, त्याच्यावरती आणखीन काही घडवणारे खूप असतील, पण आज सगळं अनुशेष भरून काढून कोकणाचा, या कोकणाच्या पायाभरणीचं काम ज्यांनी केलं ते नाव म्हणजे नारायण राणे. आणि म्हणून
त्यांचाच वारसा पुढे जे चालवत आहेत ते आदरणीय निलेशजी राणे आणि नितेशजी राणे ही सगळी त्रिमूर्ती जोपर्यंत आमच्या बरोबर आहे, या जिल्ह्याबरोबर आहे, तोपर्यंत मला अशी खात्री आहे की या जिल्ह्याचा विकास कोणी रोखू शकत नाही. आज निलेशजी राणेंची अभ्यासपूर्ण भाषणं असू देत, नितेशजी राणेंचे मंत्री म्हणून घेतलेले निर्णय असू देत, या सगळ्या कुटुंबाचं एक योगदान जे आहे ना, ते योगदान आपल्यासाठी महत्वाचं आहे. कारण आपला सगळ्यांचा स्वाभिमान, या कोकणचा विकास, या कोकणचा हुंकार आणि अस्मिता ही सगळी या कुटुंबाच्या रूपानं आमच्या बरोबर आहे. आणि म्हणून आज कुणालाही काही वेगळं चित्र दाखवायचा प्रसंग हा प्रयत्न नाहीये. हा प्रयत्न एवढाच आहे, हा प्रयत्न पण नाहीये, हे आतून आलेलं आहे. हे काय असं फार मोठं महिन्याभराचं प्लॅनिंग नाहीये. लोकांनी ठरवलं. हे जुने कार्यकर्ते, 90 सालापासूनचे जीव टाकणारे कार्यकर्ते, ज्यांनी वडापाव खाऊन काम केलंय शिवसेनेसाठी त्या काळामध्ये, त्या काळातले सगळे कार्यकर्ते हे सगळे जमा झाल्याने तरी ठरवलं की आमचा नेता नवीन वर्षामध्ये जिल्ह्यात येताना त्याचं स्वागत अभूतपूर्व असं आम्ही करणार. आणि ते अभूतपूर्व स्वागत आज समोर दिसतंय. राणेसाहेब, आज तुम्हाला खरोखर राणेंची संपत्ती किती कोणी सांगायचं त्याचं उत्तर? ही समोर जी दिसते नाही कधी राणेंची संपत्ती आहे. आयुष्यामध्ये काय कमवायचं असतं ते नेहमी सांगतात. बाळासाहेब त्यांना सांगायचे की एखाद्या नेत्याच्या घराबाहेर चपलांचा जेवढा ढीग असतो, इतकी माणसं त्यांच्या दरवाज्यावरती कामासाठी येत असतात ना, की त्याच्यावरून त्याची संपत्ती मोजायची. आणि दुसरं त्यांचं वाक्य बाळासाहेबांचं राणेसाहेबांनी लक्षात ठेवलं असं आहे की एकाच ज्ञानात दोन तलवारी, म्हणजे पैशाचा मोह, त्यातून काहीतरी वेगळं मिळवणं आणि स्वाभिमान हे एकत्रित राहत नाही. लोकनेता व्हायचा असेल तर प्रचंड स्वतःला बदलून घेणे आयुष्यभर प्रयत्न केले. अशा लोकनेत्याच्या स्वागतासाठी आज तुम्ही सगळे जमलात. तुम्ही या एका अभूतपूर्व क्षणाचे साक्षीदार आहात. एक या कोकणचे घटक म्हणून, कोकणचा सामान्य माणूस म्हणून तुम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल की आजच्या या संध्याकाळची तुम्ही सगळे साक्षीदार आहात. मी तुमच्या सगळ्यांचं सुरुवातीच्या प्रास्ताविकामध्ये स्वागत करतो आणि दोनच गोष्टी सांगून माझं थांबवतोय. क्रमांक 1, या जिल्ह्याच्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये राणे साहेबांचं नाव हे यापूर्वी होतं, यापुढे असेल आणि कायम टिकणार, 100% टिकणार. राणे सांगतील ते तोरण आणि राणे सांगतील ते धोरण हे आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याचं वाक्य आहे. आणि म्हणून राणे साहेबांचं दुसरं एक वाक्य असतं, जिथे मी असतो तिथे 100% असतो. सावंत साहेब, तुम्ही काळजी करायचं कारण नाहीये. राणे जिथे असतात तिथे 100% असतात. जे मनापासून काम करतात, फक्त त्यांचा कुठल्याही प्रकारचा उपमर्द होता कामा नये हे आम्हाला 100% सांगायचं आहे. आणि म्हणून आज नितेशजी राणेंच्या माध्यमातून, निलेशजी राणेंच्या माध्यमातून ही विकासाची घोडदौड आपण थांबवायची नाही. आपण आज एक बीजेपी पक्ष म्हणून ज्या पद्धतीचा झेंडा आपल्या हातामध्ये आहे, निलेश राणेंच्या हातामध्ये जो झेंडा आहे, त्या झेंड्याच्या साह्यानं या जिल्ह्याचा विकास, सामान्य माणसाचा, शेवटच्या माणसाचा विकास, जो माणूस राणेसाहेब आज तो गाडीत बसून आला ना, ती गाडी त्याचीच होती असं नाहीये. तो घेऊन आला दुसऱ्या कोणाची तरी गाडी, त्याच्या गाडीत तो बसून आला. एक साधं सुद्धा काय जे मिळेल ते खाल्लं. दुपारच्या 2 वाजल्यापासून तो माणूस आतापर्यंत तुमच्यासाठी उभा आहे. हे असं प्रेम, अभूतपूर्व प्रेम, हेवा वाटण्यासारखं प्रेम, ज्याच्यावरती कुणाला तुलना नाही असं अतुलनीय प्रेम, असं तुम्हाला मिळालं. मला तुमचा अतिशय अभिमान आहे. प्रत्येक कोकणी माणसाला तुमचा अभिमान आहे. आणि म्हणून आजचा सोहळा हा सगळ्यांच्या प्रेमातून झालेला, आतून आलेला असा प्रकारचा सोहळा आहे. या सोहळ्याच्या सगळ्या साक्षीदारांचं मी मनापासून परत एकदा स्वागत करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.